हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे पापड। आपण एक पातेले घेतले, त्यात जेवढं पीठ होतं तेवढंच आपण पाणी टाकणार आहोत। पाण्यात आपण टाकणार आहोत जिरे आणि ओव्याची पूड, हिंग, पापडखार आणि चवीनुसार मीठ। पाणी उकळले त्यात आपण ज्वारीचं पीठ टाकूया। हे छान पसरवून घ्यायचे आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे कमी गॅसवर। 2 मिनिट झाले आहे। आता आपण हे पीठ छान मिक्स करायचे। आपण एक परात घेतली आहे, त्यात हे मिश्रण ओतूया। हे गरम असतानाच मळून घ्यायचे। पीठ छान मळून झालंय, आता आपण ते वाफवून घेऊया। गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात ठेवलं आपण थोडंसं पाणी। एक चाळण घ्यायची आहे, त्याला आधी थोडंसं तेल, त्यावर पिठाची गोळी अशी ठेवून द्यायची वाफवण्यासाठी। 5 मिनिटं आपण हे वाफवून घेऊया। पीठ आपलं वाफवून झालंय, ते आपण परत छान मळून घ्यायचे आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे। तुम्ही बघू शकता किती मऊ झालंय। आता आपण त्याचे गोळे बनवूया आणि पापड लाटूया। आता आपण याचे गोळे बनवून घेऊया। यासाठी आपल्याला हाताला तेल लावायचे आहे। आता आपण याचे पापड बनवून घेऊया। आपण इथे एक पापडाचं मशीन घेतलंय, त्यावर आपण ठेवूया प्लास्टिकचा कागद। तुम्ही बटर पेपर सुद्धा यूज करू शकता। त्याला लावायचं थोडंसं तेल, त्यावर ठेवूया आपण पीठ। त्यावर पुन्हा एक कागद ठेवायचा आहे आणि प्रेस करायचं। तुम्हाला जर वाटत असेल तुमचा पापड थोडा जाड झाला आहे तर तुम्ही थोडंसं त्याला लाटण्याने पण लाटून घेऊ शकता। हे बघा, आपला पापड रेडी आहे। हा पापड उन्हामध्ये 2 ते 3 दिवस छान वाळवून ठेवायचा आहे, तो छान टिकतो आणि चवीलाही छान लागतो।